सहजच कपाट आवरत होते तेव्हा पूर्वी वाचलेली तुझी डायरी दिसली आणि तुझी आठवण आल्यापासून राहिली नाही. मागे जेव्हा तुझी डायरी वाचली तेव्हा तुझ्या परिस्थितीची तीव्रता फारशी जाणवली नव्हती, पण आता मात्र मला ती प्रकर्षाने जाणवते. अर्थात तुझ्या आणि माझ्या परिस्थितीची तुलना नाही होऊ शकत, कारण तुझी संकट खूपच विदारक होती, तुझं एकंदरीत आयुष्यच खूप कठीण होतं. पण तरी सुद्धा आज मला माझ्यात तू आणि तुझ्यात मी दिसते. प्रिय ऍन फ्रँक, 1942 मध्ये पोषक नसलेल्या राजकीय वातावरणामुळे तुला आणि तुझ्या परिवाराला 2 वर्षांसाठी बंदिस्त व्हावं लागले आणि परिस्थिती अतिशय वाईट झालेली. तसंच काहीस कोरोनामुळे आमचं झालं. अर्थात तुझ्या आणि आमच्या बंदिवासात नक्कीच फरक आहे, पण दोघींची परिस्थिती मात्र कठीणच आहे. आपल्या बंदिवासाची पार्श्वभूमी खूप वेगळी असून या परिस्थितीपासून आपली सुरक्षा करण्याचा मार्ग मात्र सारखाच आहे. घरी राहून स्वतःला वाचवणं. जेव्हा तुझी डायरी पुस्तक रूपात सगळ्यांसमोर आली आणि तेव्हा त्यातली काही पानं गहाळ झाल्याचं लक्षात आलं, तशीच आमच्या कॅलेंडर मधली या काही महिन्यांची पानं सुद्धा लॉकडाऊन नंतर हरवावीत असं वाटतं. हे वाटतानाच त्या महिन्यामध्ये भेटता न आल्याने हरवत चाललेल्या माणसांचं महत्व, जवळच्या माणसांची आठवण, त्यांची किंमत आणि त्यांचा आपल्या आयुष्यात किती मोलाचा वाटा आहे हे कळत चाललं. ते म्हणतात ना, एखादी गोष्ट दूर गेल्याशिवाय तिची किंमत कळत नाही. अगदी तसंच या परिस्थितीमुळे जीवलगांसोबत भूतकाळात घालवलेल्या आठवणी आणि आता भविष्यात त्यांच्यासोबत घालवता येणारे क्षण आणि तेव्हा निर्माण होणाऱ्या आठवणी यांचं महत्व निश्चितच वाढलंय. 2 वर्ष तुला बंदिस्त राहावं लागल्यामुळे जशी तुला तुझ्या आई बाबांची नव्याने ओळख झाली तशीच आमच्या बाबतीत सुद्धा होती. या लॉकडाऊनमुळे आई बाबांची काळजी घेण्यासाठी, गप्पा मारण्यासाठी, त्यांना वेळ देण्यासाठी वेळ मिळाला, जो यांच्या धावपळीच्या आयुष्यात मिळत नाही. त्याचबरोबर तुझ्या बहिणीशी असलेलं नातं घट्ट झालं. तसंच आम्हीही आमच्या भावंडांसोबत, मित्रमैत्रिणीसोबत पुन्हा नव्याने जोडले जातो. जुन्या आठवणी नव्याने जगण्याची संधी मिळाली. फक्त इतर लोकांसोबतच नाही, तर तुझी जशी तुझ्याशी नव्याने ओळख झाली तशीच आमचीही होते. जशी तू या बंदिवासात मोठी होत गेलीस तस तसे तुझे विचार प्रगल्भित होत गेले आणि तू तुला जाणवणाऱ्या गोष्टी लिहून ठेवू लागलीस. तसंच आम्ही सुद्धा वेळोवेळी जाणवणाऱ्या गोष्टींची मानसिक नोंद करून ठेवतो. नाझी आणि कोरोना यात मला काही प्रमाणात साम्य जाणवत. तेव्हा नाझीने जर्मनीला नियंत्रण मिळवल्यामुळे तुम्हाला लपून राहावं लागत होतं. तसंच आता कोरोनाने संपूर्ण जगावर नियंत्रण मिळवल्यामुळे आम्हाला लॉकडाऊन मध्ये राहावं लागतंय. नाझीने केलेल्या अटकेमुळे तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन कॅम्प्स मध्ये जावं लागलं होतं, तर आता कोरोनाच्या अटकेमुळे आम्हाला सुद्धा कॉन्सन्ट्रेशन कॅम्प्स मध्ये जावं लागतंय. पण तुझे आणि आमचे कॉन्सन्ट्रेशन कॅम्प्स यात खूपच फरक आहे. ते आमच्या भल्यासाठी, उपचारासाठी आहेत. आम्हाला त्या अटकेपासून सोडवण्यासाठी डॉक्टर्स आहेत. कदाचित म्हणूनच आजच्या काळात कोरोनाने होणारी अटक ही तू सोसलीस इतकी नाहीये. या काळात तुम्हाला सार्वजनिक वाहतूक वापरण्यासाठी मनाई होती, म्हणून तुम्ही घराकडून सुरक्षित लपून राहण्याच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी मैलोन मैल पायी प्रवास केला. आता या काळात काही लोक त्यांच्या गावाकडच्या घरी पोहोचण्यासाठी अनेक किलोमीटरचा पायी प्रवास करतात. तुम्ही दोघी बहिणींनी यातून सुटल्यावर आपलं पूर्ववत शिक्षण घ्यायला सुरुवात करण्याची आशा मनात बाळगली होती. लपून राहत असताना सुद्धा तुम्ही जमेल तसं शिक्षण घेत होता. तसंच आता सुद्धा तंत्रज्ञानाने केलेल्या प्रगतीमुळे विद्यार्थी ऑनलाईन लेक्चर्सच्या माध्यमातून शिकू शकतात, जेणेकरून लॉकडाऊनमुळे त्यांच्या शैक्षणिक भविष्यावर अडथळे येणार नाहीत. जशी तुमची ओळखीची माणसं तुम्हाला अडचणीच्या काळात अन्नधान्य पुरवून पाठिंबा देत होती, तसंच आज सरकार गरजू लोकांना खंबीरपणे अन्नधान्य पुरवून त्यांच्या सहायता करत आहे.
तुझा 2 वर्ष बंदिस्त राहण्याचा कालावधी खरंच खूप मोठा. आम्हाला इथे 1.5-2 महिने झाले घरी राहून, पण तरी सुद्धा आम्हाला त्याचा त्रास होतो. काही लोक घराबाहेर पडतात, स्वतः संकटाला आमंत्रण देतात, त्याचा कुठेतरी त्रास होतो, दुःख होतं. पण आपल्या दोघींच्या परिस्थितीमधलं जे निवारण आहे ते समानार्थी आहे. अर्थात एका ठिकाणी स्थिर राहणं आणि तसं राहतानाच आनंदात सुद्धा राहणं. तुझी सकारात्मकता आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. तू जशी लढलीस तसंच आम्हालाही लढायची ताकद तुझ्याकडे मिळत राहो. तुझ्यासारखीच एक.